आणि काही दिवसांनी पूर्णपणे बंद होतं. अमेय आणि नागेश यांनी हे यंत्र विकसित केलंय आणि त्याचं पेटंटही मिळवलंय. जेव्हा शरीरात हवा कमी जाते आणि ऑक्सिजन कमी जातो त्याच्यामुळे घोरणाऱ्या व्यक्तीला स्वतःला उच्च रक्तदाब, हार्ट अटॅक आणि स्लीप ॲपनियासारखी गंभीर विकार होऊ शकतात. आणि तसेच आपल्या जोडीदारामध्ये निद्रानाश, चिडचिडेपणा, एकाग्रता असे दोष उत्पन्न होतात. शरीरातली वाढलेली चरबी, नाकाचं वाढलेलं हाड आणि नाकाला रक्त पुरवणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा या सगळ्यामुळे घोरण्याचा त्रास सुरू होतो. हा रक्त पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी नो मोर स्नोर या यंत्रामध्ये विशिष्ट प्रकारच्या मॅग्नेटचा वापर करण्यात आला. त्यामुळे शरीरात पुरेशी हवा खेळती राहते आणि रक्त पुरवठा सुरळीत होऊन घोरण्याचा विकास थांबतो असा दावा करण्यात आला. स्पेशल टाईपचे ते पूर्णपणे आपल्या नाकातले लोक स्टिम्युलेट घालतात की त्याच्यामुळे आपल्याला थ्रोट मसल रिलॅक्स झालेले असतात की त्या स्टिम्युलेट होऊन आपला एअरवेज क्लिअर होतो आणि जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या बॉडीमध्ये फ्लो होतो की त्याच्यामुळे आपल्याला घोरण्यापासून कायमची मुक्तता मिळते. नो मोर स्नोर हे यंत्र आकारानं अतिशय लहान असल्यानं ते कुठेही नेता येणं शक्य आहे. या यंत्राचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. साधारण 2 ते 3 आठवडे या यंत्राचा नियमित आणि योग्य प्रकारे वापर केला तर घोरण्यावर नियंत्रण मिळवून घोरण्यापासून कायमची सुटका होणं शक्य आहे. त्यामुळे घोरणाऱ्या माणसाची आणि त्याच्याजवळ खोकणाऱ्याची झोप सुखाची होणार आहे. राज्यामध्ये आपण इथे चालतोय पुढच्या आठवड्यात भेटूया. अशाच काही आणखी घडामोडींचा आपण पाहता 24 तास एक पाऊल पुढे.